मूळ अनुभवणेवाडी नजीक असलेल्या कुबेराच्या आंब्याजवळील धोकादायक वळणावर स्कॉर्पिओ व एसटी बस यांची समोरासमोर धडक बसून अपघात झाला। या अपघातात दोन्ही गाड्यांच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालं असून एसटीचा बंपर वाकलाय तर स्कॉर्पिओ गाडीच्या पुढील बोनेटचं मोठं नुकसान झालंय। एसटीत सुमारे 3 प्रवासी होते, मात्र कोणालाही दुखापत झाली नाही। एसटीच्या ॲक्सिलेटरला दोरी बांधलेली असल्यामुळे एसटी चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्याचं बोललं जात आहे।